आतल्या गाठीचे मित्र आहेत, पण याचा अर्थ एकनाथ शिंदे साहेबाला काढा आणि त्यांना मुख्यमंत्री करा, एक मी कधी बोललोच नाही आणि बोलणार बी नाही. सातत्याने जाणवते की तुमच्या मनात विखे पाटलांबद्दल भरपूर प्रेम आहे. कदाचित मी कधी हनुमान महाराजांसारखा एखादा त्यांचा भक्त असतो चिरून दाखवला असता की माझ्या हृदयामध्ये विखे पाटील साहेब मुख्यमंत्री व्हावे. विखे पाटील साहेब आहे मुख्यमंत्री. आता एकनाथ शिंदे साहेब आहे. आज एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांना जी महत्वाची जबाबदारी दिली महसूल, हे महसूल मध्ये ज्या पद्धतीने अत्याधुनिक बदल होऊ लागले, हे माझ्या मी राजकारण अनेक दिवसापासून करतोय. रेतीचा प्रश्न असेल, जमीन मोजणीचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांना मदत करण्याचा प्रश्न असेल, त्या सर्व मध्ये शेतकऱ्यांचे लोकप्रिय नेते म्हणून माझ्या कृषी मंत्री म्हणजे ते मुख्यमंत्री होणे योग्य नेते आहेत. मराठा मुख्यमंत्री बघताय सगळीकडे आणि मुख्य पाटलांच्या बद्दल विखे पाटील साहेब बी मराठे आणि एकनाथ शिंदे साहेब बी मराठे. आता हे आमचे आदरणीय सन्माननीय नेते मार्गदर्शक सासूबाई हे बी मराठे म्हणून हे लोकप्रिय मराठे माझ्या हृदयामध्ये आहे. आणि कोणाला वाटणार नाही का आपला मित्र काहीतरी व्हावं, मी तर म्हणतो की त्याच्या पुढे जाऊन यावं परत यांना अडचण येणार नाही असे कोणतेही प्रश्न तुम्ही विचारले. हे बाबा माझा दोस्त आहे ना, आम्ही गेल्या 25 वर्षापासून काँग्रेसमध्ये असताना एक सोबत होतो, त्यानंतर ते भाजपमध्ये गेले, मी शिवसेनेत गेलो, परंतु आमची दोस्ती कायम आहे. आणि दोस्ती असणं मी जे बोलू लागलो आताही तुम्हाला बोलू लागलो का त्या मधल्या आतल्या गाठीचे मित्र आहेत, पण याचा अर्थ एकनाथ शिंदे साहेबाला काढा आणि त्यांना मुख्यमंत्री करा, एक मी कधी बोललोच नाही आणि बोलणार बी नाही. मला मला हे जे आवडते ते तुम्हाला आवडू लागले नाही, तर दुसऱ्यांचा प्रश्न काय.